मम्मी का पापा मैं पापा ला फोन ला लव यू काय ने फक्त एवढंच बोलायचं होतं आई लव यू आई लव यू जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठमोळ्या चॅनल, ज्याचं नाव आहे प्रँक माझा, जिथे मिळतात फक्त आणि फक्त रिअल प्रँक्स. मी आहे तुमचं मित्र सागर. मित्रांनो, आज आम्ही एक सोशल एक्सपेरिमेंट केला आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मुलामुलींना त्यांच्या पॅरेंट्सला फोन करायला सांगितलं आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, फोन झाल्यानंतर जे काही इमोशनल मुलं झालेत किंवा मुली झालेत, हे पाहून तुम्ही खरंच खूप आनंदी व्हाला. आणि हा व्हिडिओ करताना आम्ही देखील खूप इमोशनल झालो. तर कृपा करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ खरंच कुणीच आत्तापर्यंत केला नसेल किंवा किचित लोकांनीच केला असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि याच्यापुढे तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजेत का नाही हेही आम्हाला आयडिया सुचवा. भेटूया आपण हा व्हिडिओ झाल्यानंतर. नंदिनी मॅडम आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चॅलेंज कंटिन्यू करणार आहोत. तर नंदिनी मॅडम, मी तुम्हाला दोन प्रश्न विचारेल, ओके? तुम्हाला फक्त ॲक्शन करायची, ठीक आहे? तुम्हाला कोण आवडतं, मम्मी आवडते का पप्पा आवडतो? अटॅचमेंट अटॅचमेंट मम्मी सोबत जास्त, पप्पा सोबत जास्त? मम्मी पप्पा दोघांसोबत नाही नाही, काहीतरी एक बॅलन्स असतो. आपण दोघं आवडतो, दोघं असं होत नाही, एक बॅलन्स असतो. 50-50%, 50-60%. मम्मी मम्मी किती आवडतो? खूप लय, खूप. आणि पप्पा? पप्पा पण खूप आवडतात. पप्पाचे अटॅचमेंट कसे? छान आहे. पप्पा पप्पा जास्त आवडतो, जास्त अटॅचमेंट पप्पांबरोबर आहे. नेहमी बोलतो पप्पांशी? हो. आणि मम्मींशी? बोलते, म्हणजे एवढं नाही बोलत, म्हणजे बोलते, पण पप्पांशी जास्त आहे. ओके, चालेल चालेल. मम्मीला तुम्ही फोन लावू शकता? लावा, फोन लावायचा, लाऊड स्पीकरवर ठेवायचा, ठीक आहे? जास्त मम्मीशी अटॅच आहे. ओके ओके. तुम्हाला नंदिनी मॅडम काय करायचंय? पप्पांना फोन करायचा आहे. पप्पांना फोन करायचा, मी सांगायला ते तुम्हाला करायचं, फोन लाऊड स्पीकरवर ठेवायचं. चालेल चालेल. तुम्ही कसं कधी बोलता, रात्री वगैरे घरी गेलं की? नाही, कधीतरी थोड्या दिवसात. मम्मी का पप्पा? मग पप्पाला फोन लावा. पप्पा ऑफिसमध्ये असतात. नाही नाही, चालू त्यांच्या. पप्पांना फक्त एक 5 सेकंद तुझ्यासाठी वेळ नसला आयुष्यामधला. पप्पांना फोन लाव, लाव ना फोन पप्पांना. अरे हा चॅलेंज आहे तुला. फोन लावून काय करायचं? फोन लाव ना, फोन लावून लाऊड स्पीकरवर ठेवायचा, ठीक आहे? आणि ज्यावेळेस फोन उचलेल ना, मी तुला सांगेल काय करायचं. हार्श, फोन लावतो तर थरथर का कापतोय असं मला काय कळत नाही. लावून दे सर. नाही नाही नाही, अरे अरे अरे, मम्मी लाव का? अरे तू डेअरिंगच करणार. अरे लाव लाव लाव, एवढं डेअरिंग केली नाही. नाही, अरे तुझ्या पप्पांना बोलायचं बाळा. पप्पांनी फोन उचलला ना, आय लव्ह यू म्हणायचं पप्पा, ठीक आहे? चालेल. हॅलो, हा पप्पा. काय नाही, फक्त एवढंच बोलायचं होतं, आय लव्ह यू. काय नाही, आय लव्ह यू बोलायचं होत. काय नाही, सहजच. आपल्या मुलीसाठी मीटिंग महत्वाची आहे काय विचारत राहसच पप्पा, आठवण आली. हॅलो हॅलो बाबा, आय लव्ह यू. आय लव्ह यू. हॅलो, आय लव्ह यू. आय लव्ह यू. आय लव्ह यू. हॅलो, असंच असंच आठवण आली तुमची. काय नाही, आठवण आली, आय लव्ह यू. फोन दिलं तुला. हॅलो हॅलो, मी बोलते दीदी. मम्मीला आय लव्ह यू बोला. लव्ह यू. हॅलो, मी बोलतीये. मी बोलते. हा, लव्ह यू. दीदीचे. अगं दीदीचे. अगं, मी समृद्धी साखरे बोलते. साक्षीच आहे. हा, आठवण आली, नंतर फोन करते. हो हो, बाय. कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. कधी
कधीच बोलत नाही. पप्पा किती खुश असतील तिकडे. माझ्या मुलीने मला फोन केला. धक्का बसला. हा धक्का बसला का नाही? छान वाटलं. हाच आमचा फक्त हेतू होता की सर्वांनी मुलींनी मुलांनी आपल्या आई वडिलांना बोलावं आणि मन मोकळेपणाने बोलावं एवढं. कालच भांडण झाले होते. आता काल भांडण केले ना, आज तू त्यांना प्रेम व्यक्त करतेस. छान वाटतंय का नाही? मग जरा तिचं मन पण हलकं झालं असेल. काल भांडण केली ना, आज तिने लगेच पप्पांना ऍक्सेप्ट पण केलं. ठीक आहे, माझं चुकलं. छान वाटलं ना, मजा आली. हाच आपला येतो होता की तुमच्या चेहऱ्यावर स्माईल यायला पाहिजे आणि तुमच्या मम्मी पप्पांना पण कळलं पाहिजे की त्यांच्या पुढे तुमचं किती प्रेम. कसं वाटतंय? भारी वाटतंय ना. पप्पा पण आश्चर्यचकित झाले का नाही? अरे कसं काय हर्षने फोन केला मला. तू इमोशनल झाला बोलले रे. किती हसत होतो मगाशी. हा आता इमोशनल झाला का नाही? आज पप्पांशी पण बोलत बोलले. सांग फोन करून नंतर. त्याला असा असं थीम होता, त्यामध्ये बोललो. ठीक आहे. मम्मीने पहिल्यांदा ओळखलं नाही. तुम्ही कधी मम्मीला बोलत नाही वाटत? हा हे मम्मीला कधीच असं प्रेमाने तरी छान वाटलं ना. हाच कन्सेप्ट होता आपल्याला मम्मीला आणि तुम्हाला हॅपी करायचं होतं, एवढंच कन्सेप्ट. तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आली का? मला त्यांना किती सिरियस होती. असंच हसत राहा की स्माईलिंग. आय होप मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडल्याचे तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट तर नक्कीच करा. आणि त्याचबरोबर तुम्ही जरी आपल्या आई वडिलांना आय लव यू बोलले नसेल तर तुम्हीही बोला. आणि जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर येणार आहे तो तुम्ही नक्की रिअलमध्ये पहा. आणि त्याचबरोबर मराठी माणसाला सपोर्ट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फेसबुकला देखील फॉलो करा, प्रँक माझा नावाने. तर भेटूया पुढच्या नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.